ये खेल है शेर जवानों का, लबेलों का, मस्तानों का, इस खेल का यारों, इस खेल का यारों क्या कहना। दुनिया के नामी शेर यहाँ दिखे ऐसे जलवे, और कहा हर जंग यहाँ पे, हर जंग यहाँ पे मुश्किल है। तुम्हालाही असाच स्टेटस करायचा असेल तर चला पाहू। आपल्या लाडके यूट्यूब चॅनलवर येणाऱ्या सर्व मित्रांची खूप खूप स्वागत आहे। प्रथम काइनमास्टर ॲप ओपन करा, 16:9 रेशिओ सिलेक्ट करा। आजचा आपला स्टेटस हा IPL साठी खास केलेला आहे। ॲप ओपन झाल्यानंतर मीडियामध्ये जाऊन प्रथम फोटोचे सिलेक्शन करा। मी प्रथम टीमच्या लोगो आणि नंतर टीमचे पूर्ण स्क्वॉड म्हणजे पूर्ण टीम यांचा फोटो निवडत आहे। तुम्ही कोणतीही तुमची आवडती पहिली टीम असेल त्याचा फोटो निवडू शकता तुम्ही। एडिटिंग आवडत असेल तर चॅनलला तुम्ही लाईक करू शकता माझ्या। फोटो निवडून झाल्यानंतर प्रत्येक फोटो हा व्यवस्थित साईजरित्या करून घ्यावा। या पद्धतीने पाहू शकता। या पद्धतीने सर्व फोटो व्यवस्थितरित्या लावून घ्या। माझी एडिटिंग आवडत असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा। त्यानंतर प्रथम फोटोला टच करा व त्यानंतर क्लिप ग्राफिक्स मध्ये जाऊन मेमरी लेन्स ही इफेक्ट तुम्हाला काइनमास्टर ॲपवर डाउनलोड करून मिळेलच। तो तुम्ही ह्या पद्धतीने द्यावा। स्टेटससाठी मी जे फोटो आणि टेम्पलेट वापरलेले आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये खाली टेलिग्राम चॅनेल माझे दिलेले आहे, त्यावर मी ते सेंड केलेले आहे। तिथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता। या पद्धतीने सर्व फोटोंना हे इफेक्ट लावून झाल्यानंतर परत मीडियामध्ये जाऊन बॅकग्राऊंडमध्ये जाऊन ब्लॅक कलरची बॅकग्राऊंड आपल्याला निवडायची आहे। व त्याच्या आधी आपल्याला अजून एक फोटो निवडायचा आहे, तो आपल्याला फुल साईजमध्ये ठेवावा लागणार। तो आपल्या पूर्ण टीमचा IPL सर्व कॅप्टन असणार त्याच्यात, तोही व्यवस्थितरित्या लावून घ्यावा। त्यानंतर जी ब्लॅक बॅकग्राऊंड आहे त्यामध्ये व्यवस्थित लावून झाल्यानंतर लेयर्स मध्ये जाऊन मीडियामध्ये जाऊन आपण दोन प्रकारचे फोटो निवडणार आहे। प्रथम IPL 2020
त्याची स्क्रीन मोठी करून घ्यावी, तो निम्मा पण अर्धा करून घ्यावा. त्यानंतर त्याला इन ॲनिमेशन करून घ्यावे, स्लो स्पीड करून घ्यावी त्याची. जे अर्धा भाग आहे ब्लॅक बॅकग्राऊंडचा त्यामध्ये दुसरा फोटो आपल्याला निवडायचा आहे. लेफ्टमध्ये जाऊन मीडियामध्ये जाऊन त्यानंतर आपण IPL कपचा फोटो निवडलेला आहे. ही स्क्रीन फुल करून घ्यावी. त्या फोटोला ओव्हर ॲनिमेशनही करून घ्यावे या पद्धतीने. त्यानंतर पुन्हा लेफ्टमध्ये जाऊन मीडियामध्ये जाऊन मी जी टेम्पलेट दिलेली आहे ती मी टेलिग्राम चॅनेलवर सोडलेली आहे. त्या टेम्पलेटची फुल स्क्रीन करून घेऊन बिल्डिंग या ऑप्शनमध्ये जाऊन स्क्रीन मोड अप्लाय करून घ्यावा. त्यानंतर तुमचा जो काही लोगो असेल तो तुम्ही व्हिडिओमध्ये लावू शकता. पाहू शकता स्टेटस किती छान प्रकारे झाला आहे तो. ये खेल है शेर जवानों का, लपेलों का, मस्तानों का, इस खेल का यारों, इस खेल का यारों क्या कहना. दुनिया के नामी शेर यहाँ दिखे ऐसे जलवे और कहा हर जंग यहाँ पे, हर जंग यहाँ पे मुश्किल है. त्यानंतर हा स्टेटस शेअर चिन्हाला टच करून तुमच्या आवडत्या 1080 पिक्सेल किंवा 720 पिक्सेलमध्ये एक्सपोर्ट करून घ्या. मला माझी एडिटिंग आवडत असेल तर चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.